Avi in the mix, the mix, the mix, the mix. जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर व्हीपी क्रिएशन। तर भावांनो, तुम्ही आता स्क्रीनवर प्रिव्ह्यू बघत आहात अशा प्रकारचा बीट्सकॅम स्टेटस। जर तुम्हाला पण एडिट करायचा असेल तर तुम्हाला जो हा व्हिडिओ तो पूर्ण लास्टपर्यंत बघावा लागणार आहे, तेही न स्किप करता भावांनो। जे काही आपण मटेरियल आणि शिक इफेक्ट यूज केलं आहे त्याची लिंक आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे भावांनो। लिंकला पासवर्ड आहे भावांनो, म्हणून व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पासवर्ड पण समजून जाईल आणि जे काही आपण स्टेप यूज केले ते पण समजून जाईल एकदम सिंपलमध्ये। तर जरा वेळ न आता आजच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी सुरुवात करूया। त्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकन दाबून बेल आयकन ऑलवर करून टाका, म्हणजे नवीन व्हिडिओज टाकल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल। तर चला जरा वेळ न आता आजच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी सुरुवात करूया। तर भावांनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता आपण एलाइट मोशन ॲप ओपन करून घेतलं आहे। एलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर भावांनो इथं प्रोजेक्टच्या ऑप्शन जायचं आहे। सॉरी, म्हणजे मी प्रोजेक्ट बनवून घेतलं आहे भावांनो। तर म्हणजे मी बीटमार्कची लिंक नाही दिली भावांनो ॲड मला। तर तुम्हाला बीटमार्क्स मी सांगतो कुठं कुठं करायचं आहे। तर तुम्हाला सॉन्ग ॲड केल्यानंतर सॉन्ग आपल्या मटेरियलमध्ये आहे, MP3 आहे भावांनो, तुम्ही डाउनलोड करून घ्या। आणि तुम्हाला जो पहिला बीट आहे भावांनो तो 11.1 वर द्यायचा आहे। जो सेकंड बीट आहे भावांनो तो तुम्हाला 11.29 वर द्यायचा आहे। आणि जो थर्ड बीट आहे भावांनो तो तुम्हाला 13 वर द्यायचा आहे। आणि जो फोर्थ बीट आहे भावांनो तो तुम्हाला 13.29 वर द्यायचा आहे। आणि जो फिफ्थ बीट आहे भावांनो तो तुम्हाला 15 वर द्यायचा आहे। आणि जो तुम्हाला सिक्स्थ बीट आहे भावांनो तो तुम्हाला 15.28 वर द्यायचा आहे। तर भावांनो मी वापस तुम्हाला एकदा स्क्रीनवर दाखवून देतो भावांनो की कुठं कुठं आपल्याला बीट द्यायचे, तर तुम्ही तिकडून बघून बीट देऊ शकता भावांनो। तर 6 बीट आहेत भावांनो। अशा प्रकारे बीट झाल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे आणि प्लसच्या करून क्लिक करून भावांनो तुम्हाला मी ओव्हरले दिले भावांनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारचा काही ओव्हरले तो ॲड झाल्यानंतर भावांनो तुम्हाला इथून जो ॲरो आहे भावांनो त्याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट पहिल्या बीटमार्कपर्यंत पोहोचून जाल। तुम्हाला अशा प्रकारे बीटमार्कपर्यंत पोहोचल्यानंतर हा जो 4था नंबरचा ऑप्शन आहे तो तुम्हाला त्याच्यावर क्लिक करून सिम्पली अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे। कट केल्यानंतर भावांनो इथून तुम्हाला काय करायचं आहे, वापस स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या करून क्लिक करून जो PNG आहे भावांनो मी तुम्हाला दिला आहे इमोजीचा तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तो ॲड केल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण लास्टला जायचं आहे आणि त्याला लास्टपर्यंत लांबून घ्यायचं आहे। त्याला लास्टपर्यंत लावल्यानंतर तुम्हाला पहिल्या बीटमार्कवर यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला लाईनीशीर इमेज ॲड करून घ्यायचे आहेत। तुम्ही तुमचे इमेज ॲड करू शकतात, मी मॉडेलचे घेतो आहे। तर तुम्हाला सर्व इमेज ॲड करून भेटतो भावांनो। तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवे असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकन ऑलवर करून टाका, म्हणजे नवीन व्हिडिओज टाकलं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल। आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि कमेंट करून मला तोपर्यंत सांगून टाका, तोपर्यंत मी सर्व इमेज ॲड करून घेतो। तर भावांनो मी सर्व इमेज ॲड करून घेतले, तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारे मी सर्व इमेज ॲड करून घेतल्या भावांनो। अशा प्रकारे सर्व इमेज ॲड केल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथं रेड मार्कवर यायचं आहे, पहिल्या रेड मार्कवर, आणि इथून तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावांनो इथं शेपमध्येच राहायचं आहे। आणि हा जो खालचा जो लास्टचा आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचा आहे। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मूव अँड व्हायचं आहे, थर्ड मोशन थोडं झूम करून घ्यायचं कारण की थोडी बॉर्डर राहते। अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला इथं कलर अँड फिलवर जायचं आहे आणि त्याचा कलर ब्लॅक करून टाकायचा आहे। ब्लॅक कलर केल्यानंतर मग तुम्हाला या लेअरला पूर्ण लास्टपर्यंत ह्या सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लांबून घ्यायचं पूर्ण लास्टला जाऊन। अशा प्रकारे एवढं झाल्यानंतर तुम्हाला वापस त्या लेअरवर क्लिक करायचं आहे, त्या इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला खालती जायचं आहे आणि ओपिसिटी आणि विजिबिलिटीवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं पहिलाच ब्लिंकचा इफेक्ट भेटून जाईल। तुम्हाला त्या ब्लिंकच्या इफेक्टवर क्लिक करून टाकायचं आहे। ब्लिंकच्या इफेक्टवर क्लिक केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करून टाकायचं आहे। एवढं झाल्यानंतर मग त्याची फ्रिक्वेन्सी ती तुम्हाला पूर्ण फुल करून टाकायची आहे। तेवढी फुल केल्यानंतर मग इथून बॅक जायचं आहे, इथं तुम्हाला त्याच लेअरमध्ये ब्लिंक अँड कॅपॅसिटी भेटून जाईल। त्याच्यावर क्लिक करून त्याची जी क्वालिटी आहे भावांनो ती तुम्हाला 70 करून टाकायची आहे भावांनो, 70%। तर अशा प्रकारे एवढं झाल्यानंतर भावांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काही दिसेल भावांनो तो इफेक्ट। एवढं झाल्यानंतर भावांनो तुम्हाला करायचं आहे, इथं वापस रेड मार्कवर यायचं आहे, वापस प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावांनो तुम्हाला मी एक PNG दिलं आहे भावांनो मटेरियलमध्ये, तर तो पहिले ओव्हरले ॲड करून घेऊ, नंतरला PNG ॲड करू आपण। तर तुम्हाला जो ओव्हरले दिला आहे भावांनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे, 15 सेकंडचा काही ओव्हरले भावांनो तो। तर अशा प्रकारे तो ओव्हरले ॲड झाल्यानंतर वरती मूव अँड ट्रान्सफर व्हायचं आहे, थर्ड मोशन थोडं झूम करून घ्यायचं आहे। झूम केल्यानंतर तुम्हाला बघायचं पहिले तर की खूप मोठा आहे तो, तर तुम्हाला 16 सेकंडावर यायचं आहे आणि त्या लेअरवर क्लिक करून 4थ्या नंबरच्या ऑप्शन क्लिक करून त्याला कट करून टाकायचं, वापस लास्टला यायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शन क्लिक करून त्याला पूर्ण लास्टपर्यंत लांबून घ्यायचं। एवढं झाल्यानंतर म्हणून त्या लेअरच्या ब्लाइंडिंग अँड कॅपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला कंटेंटवर लाईटनिंगवर जाऊन जो 4था नंबरचा ऑप्शन त्याच्यावर क्लिक करून टाकायचा म्हणून। तर अशा प्रकारे काही दिसेल तो इफेक्ट तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर भावांनो, अशा प्रकारे काही दिसेल तो इफेक्ट।
तर एवढं झाल्यानंतर भाऊ तुम्हाला काय करायचं, वापस स्टार्टिंगला यायचं आहे, रेड मार्कवर यायचं पहिले, वापस प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला जो मी PNG दिला आहे भाऊ, शॅडो आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा भाऊ. अशा प्रकारे तो मीन्स पिंक कलरचा खालती थोडासा शॅडो तो ॲड झाल्यानंतर भाऊ तुम्हाला त्याची लेअर पूर्ण लास्टपर्यंत लांबून घ्यायची आहे अशा प्रकारे. एवढं झाल्यानंतर भाऊ तुम्हाला करायचं आहे, जो आपण खालती PNG लावला आहे भाऊ, तुम्हाला त्या पहिल्या बीट मार्कवर येऊन भाऊ त्या PNGवर क्लिक करून या मधल्या ऑप्शनवर क्लिक करून टाकायचं, म्हणजे डिवाईड होऊन तो डायरेक्ट वरती येऊन जाईल. वरती आल्यानंतर भाऊ तुम्हाला सेकंड लेअर जी तयार झाली PNG त्याच्यावर क्लिक करायचं आहे, त्याचे मूव अँड ट्रान्स व्हायचं आहे आणि त्याला थोडं छोटं करून अशा प्रकारे खालती सेट करून घ्यायचं आहे भाऊ. अशा प्रकारे एवढं सेट झाल्यानंतर भाऊ तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर अशा प्रकारे काही दिसतोय तो स्टेटस. एवढं झाल्यानंतर भाऊ फर्स्ट लेअर आहे भाऊ त्याच्यावर क्लिक करायचं आहे, त्याच्या इफेक्टमध्ये जायचं आहे, त्याच्या ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे भाऊ आणि मूव अँड ट्रान्सफर तुम्हाला ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला इथं 5th नंबरचा जो इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करून घ्यायचा आहे आणि इथं तुम्हाला 2nd नंबरचा जो स्टँडर्ड सेटिंगचा ऑप्शन आहे त्याच्या खालचा जो इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. तो प्रीसेट लावल्यानंतर भाऊ तुम्हाला अशा प्रकारे एवढं होऊन जाईल. तुम्हाला करायचं आहे इथून बॅक जायचं आहे आणि जो मी शेक इफेक्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली तो शेक इफेक्टची XML लिंक पण आणि प्रीसेट लिंक पण ती पासवर्ड प्रोटेक्टेड आहे. एकाच लिंकमध्ये पासवर्ड प्रोटेक्टेड आहे. ती लिंकला पासवर्ड टाकल्यावर तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये मी आत्ता पण सांगतो म्हणून आणि पासवर्ड करेक्टच आहे. तर म्हणून तुम्हाला अशा प्रकारचा प्रोजेक्ट ओपन होऊन जाईल. त्या इफेक्टमध्ये जायचं त्या इमेजच्या 3 डॉट क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक जायचं भाऊ आणि तुम्हाला वापस आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. मेन प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर भाऊ जे आपण इमेज लावलेत भाऊ त्याला सर्वांना हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा म्हणून. तर सर्व इमेजला मी पेस्ट करून तुम्हाला भेटतो भाऊ. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या भाऊ. तर भाऊ मी सर्व इमेजला तो इफेक्ट पेस्ट करून घेतला भाऊ, तो शेक इफेक्ट. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर तुम्हाला वापस स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं भाऊ आणि तुम्हाला तुमच्या चॅनलचा एक छोटासा लोगो लावून घ्यायचा भाऊ. तर मी माझ्या चॅनलचा लावून घेतो भाऊ. अशा प्रकारे लावल्यानं ॲड झाल्यानंतर मूव अँड थर्ड मोशन त्याला छोटं करून घेतो आणि अशा प्रकारे थोडं साईडला सेट करून घेतो. साईडला सेट केल्यानंतर भाऊ तुम्हाला पूर्ण लास्टपर्यंत लांबून घ्यायचं पहिले. तर लांबवल्यानंतर भाऊ त्याचे ब्लाइंडिंग अँड कॅपॅसिटीमध्ये जाऊन कंट्रेस्टवर जाऊन सॉफ्ट लाईट करून घेतो. सॉफ्ट लाईट केल्यानंतर अशा प्रकारचा काही दिसेल तो इफेक्ट. अशा प्रकारे आपली पूर्ण व्हिडिओ झाली आहे. त्यावरती ॲरो क्लिक करून तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मला चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा भाऊ. इथून एक्सपोर्ट करून घ्यायचे आणि नक्की सबस्क्राईब करा कारण आपले 2000 सबस्क्रायबर लवकर होणार आहेत भाऊ. तर आणि कमेंट करून सांगा 2000 सबस्क्रायबरची स्पेशल लाईव्ह स्ट्रीम करायची का नाही यूट्यूबवर. तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तो म्हणतात जय हिंद जय महाराष्ट्र.